अजूनही होता वेळ किती झालं का त्याला मिळालं काय का तो सांगली काय जाणे का तो तसं पाय म्हणून सर तू आणि किती पाय नाही ना ओके निने भितर भितर नितो होय कित्या किती का माझ्या पुता फोन करून सांगले तू बोलू नव्हतं चल किती वाज पुढं सारखंच बोलवा असा मी आव सण तर बरं समजा पुढे या वेळेला तुझी चितीला पुढ बॉचे चित्ता बॉचे तुका किती झाली सर सीझन तुका किती झाली पाच सौ की नव्हतं हे सोप ने बरं बरं बघ तू काय कर रालो होगी तू कसा असला नाही माझं पोत रात्री झालं ना आता पाय किती झालं ते अहो चल भितर चल शी अगी मुझे माय क्या निकेता कोण येता ओय हा काय केली काय खबर हा काय सांगले तरी तो त्याला खबर मिळली तर त्या उगीच पिसते रे उगीच रावया जात काचून उगीच रावया येऊ देतात संस्रा केस केसोली म्हणून शहाली साहेबा सोचा सारखी 1000 रुपये दिसताय 7 आणि 7 रुपयाची तू भितोयल्या 11 रुपयाची हा नको गा थोडा नुकते कितको बोलायची थोडा हेल्मेट किती नाव असे हेल्मेट आहाय कोणा दा तू माकी एक जाप काढून तू बाये पिकासा आऊय ए काय काय विस्ता कुस सांगाचे ये बोस किती घेते रे आव तुका भितून बरी दुधाची चाव करून आणू हा होय आज कितोरी आज कसो येवका तरी माका हे भाषे माक केम के ना बाय काम करू दुधाची चाव आणि अग्या आयशे जाप पुनायशे आणि जाप आणि काटो कित करू तेका तोडा सोला काय तोडा लागो कसं माझी जीवा बरे ना कसं हा होय गो काय येतंय दिसतंय गो तशी काय हा तश काय ना मला बाकी एक सांग तू किती खायले ना तुका चहा वाढून चहा नका झाल्या दूध आणू नाला कॉफी आणतात ए अगो तुम्ही चहा आणि कॉफी पिपाईल नाही ना तुम्हा कोकत इतले झाड जापाचे किती? की तुम्हाला एक पाटी बसी मे तुकडे बसी तिकीट काढून मोडी पैसे असं नाही त्यादा तू गेली बसी तिकीट हाय काढली उघडा साथ गो आमने ते 10 रुपये मागो येईल ना मला भद्रा दिवपाचे हा तू पोतेर मागला नसले आ तू किती राहतले दारू असं तुझ्या पाकिट घालून ना तुझ्या मला शोधत पिसला टाकीत घालून ना त्यांना तरी पैसे असते ना तुझे घे 10 रुपया आणि चोरव ना परत आमच्या घरात केंद्रात शिवसेना तू सोच बाय तू सोच किती हा सुश बायलो सुश बायली तू मग विदाउट क्वालिटी अँड क्वांटिटी दीद मगा रीना मगा ओइला सुश बायलो होय अको लोकांनी दारू पावलो ते तिच्या साइड कोण अको माका हे पास राहत अको लोक त्याला हे पास राहत काढून कोण बोली ना हुडो ना आमो ओइला माक सुश बायल बेटा होय ओळशी बायलीची पोत सुश होय काल सांगन बोला स्वतः पे दे सोलो कोण येते का गायला किती टॅक्स आहे ना आपली गायला Antu antu. Siapa tu kau biasa lah. Kan bubar asta le bari ऐसे कमाया तो बहुत मार कैसा ला है. काय काय करके जाऊ कैसा ऐसे मत ऐसा हो कैसा. डॉल काम मत. आर के झाले डॉल कैसा ला. कार मारा तो हल्का और वो निंदा सा मारते का. आते बसीचे मारते का. 119 बसीचे. रासा ला. हे बाबा एकले ऑफर करून गेला आणि तो गीच नाही पोयता रे हा आम बोलो ना मी घेसं किती झालं तुम्ही नुक पुता फोनाची सांग ना बोलो ना म्हणून शी होय दादा रे मला कसा तोच बघू शकतो डडा बाबा डडा बाबा डडा तू किती आला डडा सांग डडा तू किती झाला बाबा मामाकूच विचारती पुरी झाला माका किती झाला पुरी मामा मामा डडा किती झाला मामा दादाच्या हॉटेल तू त्या किती बाबा त्याच बसला मी तुला फोन करू ना पहिला डडा बाबा डडा तुझी हॉटेल चोर दुखते डडा ना बाबा आता तुका पाहून हॉटेलची दुखुणे झाल्या कुणी झालं मी डडा होय बाबा. चल डडा बाबा आणि हॉटेल मी पोटाक तू ना बाबा हॉटेलची दूध पोटान देवले झाल्या पोयतानो डडा अशी असता तू मागा दिसता रात्री आणलेला का चिकन रोल चालत असते म्हणून तू मामा मामा तू झाडा तुवें म्हाका फोन केलो तेन्ना हांव गाड्यालाच आसलो एका भिकाऱ्या लागीं उलयतालो होय पयलें म्हाका दिसता तो भिकारी चोर आसतलो म्हणून दिसाचो भिकाऱ्याचो भेस घेवन रातचो
तरी पाय असतो ना जाल्यार कोणाचो तरी साखरामेताचो गोरकार असतो आणि हेच पासून आम्ही फोन करू हो पूण मामा तो भिकारी तुका सारको होको बाबा तुझें नाव पासून जाणा तो हे सर म्हणून बाबा अरे तो भिकारी म्हाका अवको ना सांगला जाल्यार तुझें नाव ऑस्कर म्हणून पूण मामा तो भिकारी तुका कसो होको बाबा हांव सांगो तो भिकारी तुजे मामाक कित्याक वळखता तो सांग सांग पळोवया तो भिकारी तुजे मामाक वळखता कारण तुजी मामाचा ऑस्कर बाबा बाबा तो भिकारी तुजे मामाक वळखता कित्याक तुजी मामा जावन आसा तियात्री मामा आता तुका गवले न्हय आमकां तियात्रिस्तान कितलो रेस्पेदार मान आसा तो कोणूय आमकां वळखता आतां पळय भिकारी पासून वळखता आमकां भिकारी साहेबा आनी एक दीस गेलो घरात बसून राहून मरे तू दिसत आहे कोणाला खबर कळतो ना न्हू सगळे खबर तुगेली सगळे पावले खबर तुका बायले मारलो इस्पेटलेचे कदेल मग तुका 7 पोट पडे आमी 7 पोट सगळे पोत कोद्या मांजे जाणा बायले पोत म्हाका पडले आणि कोद्रा पडले 7 छिडी मारले बाई रे जाली गाव खबर न्हू किती जाते त्याला सारखी किती जाते काजार जीवित बरे चालणार बेस तुझ्या काजार जाल कैसा पण म्हाका बेस तुझ्याचो खासदार जाचलो पहिले मरे चिंतू नये आपल्या खासदार जण बाईले पोसू जातो का पण चिंतू नये आता कासरा पडकर पयली चिंतपा येना ते पयली काजरा भार येत रे आनी आतां चिंतू पडटा सारखी किती सारी बाय दिसती पडोन येना रे दोळाय दोळे दिसती पुसाय गुन्या हारी आमी सिरीज कोणा रे ते झुसता रे हाते माळे इन्या तिन्या हाडून बिडून कितें हाड म्हाका घाता हांव खाता बाईले कामांदार छे वयरी हाडे बायले काय मेदाडी ती माई पण कामा गेली हाती धरून मेडाई आख्या रात मध्ये फोन येता हेंगेले गुरु गुरु आख्या रात मध्ये सायलेंट येतोय गुरु गुरु जाता माया अच्छा ती घराचे पारी रोडा दिसताय अरे ना रे काजा जीवे तू इथं बाईले किती आम्ही आता धोंड्यावर लागतोय धोंड्यावर का मग दुखरा माहित ते पशी येण्याचं अरे ना रे काजा जीवे तू ए चितून मऱ्या जीव दीपा गेलो होय रे कासाल देर्या पडे ओय बायले के ससू जायला जीव दीपा गेला माली उडका उडी मेलो लाला नाला वर सोडो तर आपल्या जिगे पासून ना मग किरी आणि आता सगळं बाय थोडी माली ओय ते बाय बितो साडी बाबा होमसा साडी हाल म्हणजे देवाडून लेगून अच्छा आमचे को जीव दीपा पासून पतून येला रेल्वे ट्रॅकाची वासन निघलो ओय चैली ट्रेन येती इसे जायला ट्रेन येते चैली दक्षिण हात पार दाखवला वय जोड ट्रेन धडदी म्हणजे काट मला दुसरे ट्रॅकाला लागले ट्रेन हे कसं काट माता रे ना पण उभी होई त्यातले बरं मग बायले किती उतरे बरे सदा का मुको आहे कसं आहे नाही रे इकडे ना नेसन पान नका समजा गेलो एक काम कर चाव घे मरे ना तू ते सांगा बरं ना आय सोंगण्याची तो झालो चाव घे पण चाव एक कर मरे सुसेगा पिया नदे तू माग सांग बरं अरे तू माग सांग अरे एक कर मरे सुसेगा तू माग सांग रे मी सोंगण्याची तो झालो तू आने कस्ता काम कर बरं चाय चल बोलो तू ही मरो ना मला बघा आई कर तू काय म्हणजे आई आधी हे तू तुला एक कर मला पिता म्हणून तू पिऊन गेल मरे आई मी कर बरं आई किती पवित्र मरो म्हणजे मेरे बघा एक बाबा काय मर मग शाना मुडाली आणि आठवी रे शाना होते इधर राजी आणि चिकार
चा बाबा तू कसा आले गोड सारखं मी अरे काजूची हा बाबा उरा गेले रे ना उरा काढून जाय मग काजूची काच काढ बाबा अजून उरा गेलो ना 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 नका के कापला बरं तू केतो काढ रे ते पास कापाचा पाजाने बाबा तेका न्हू पण आता तू फोन कित्याक केलो जाणटो होय. तुगे चोडू तोंडान चोड सुबे जाला होय. ते उतरा म्हाका पत्या दिता ते म्हाका रेस्पेक्टा कोण तेका तू फोन केल्लो सांगो यो आनी तुगे चोड पोतू ना ते म्हाका नाका जाऊई ओ रागा जाय नाका कित्याक उजा केलो ओस ताम परत घेय नाही मोद मात्तो चे बाळ पडले उसा केलो ओस पोतून घेई नाही कासू हात मोड काटाच पड्या बरो आणि सको दुकान खायला बरो कात्र्या कास म्हणून तोय सांगतो तोय उसा केलो ओस काही नाही म्हणे पाहिजे उरात रे उरात पाहिजे का चॅम्पियन बेकार होचा बेकार ने पाच पुस्ता हा ने पाच पुस्ता तू पोचता बेकार बस बस रांचो हे जी पोट मी पाल द्यायचं तिगे तू मुगो बाहेर मुगो आता जो चोर संपत आहे पण तर धदागी कोताय एक तेपा बाल मिळा किती बाल मिळा किती आले WIFE वाइफ WIFE म्हणजे किती वंडरफुल इंस्ट्रुमेंट फॉर एन्जॉयमेंट सारखी एक तेपा म्हणाले सारखी अच्छे झाले अच्छे झाला WIFE म्हणजे किती विदाउट इन्फॉर्मिंग फाइटिंग एव्हरी टाइम म्हणाले तुझ्या पाठी पाहताच आहे याची दोन बशी चेन 100% नाका जे नाका